हाय गाइस, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग करणार आहोत ॲक्शन कॅमेराचं. सो लेट्स बिगिन. तर आपण आता कॅमेरा पाहणार आहोत. तर हा आहे ड्राय टच ॲक्शन कॅमेरा. याचे स्पेसिफिकेशन बघूयात. याच्यामध्ये इमेज सेन्सर जे दिलेलं आहे 16 मेगापिक्सेल आहे. व्हिडिओ रिझोल्युशन जे आहे 4K रिझोल्युशन आहे आणि इमेज रिझोल्युशन मध्ये 16 मेगापिक्सेल अप टू 2 मेगापिक्सेल पर्यंत दिलेलं आहे. एलसीडी जे आहे 2 इंच एलसीडी प्रोव्हाइड केलेले आहे आणि याला वायफाय सपोर्ट करतं अँड्रॉइड आणि iOS सिस्टीमसाठी. लेन्स जे आहे 170 HD वाईड अँगल लेन्स प्रोव्हाइड केलेली आहे. याच्यामध्ये मेमरी कार्ड 64 GB पर्यंत सपोर्ट करू शकतं, बट याच्यामध्ये इन्क्लुडेड नाही येते. लँग्वेजेस डिफरंट लँग्वेजेस मध्ये प्रोग्राम आहे त्याचे. आणि बॅटरी याच्यामध्ये त्यांनी दोन बॅटरी प्रोव्हाइड केलेल्या आहेत कंपनीने. आणि वॉटरप्रूफ 98 फीट बिलो जाऊन आपण शूट करू शकतो वॉटरमध्ये अंडर वॉटर. तर असा आहे हा ड्रॅगन टच. तर आपण हा अनबॉक्सिंग करून पाहणार आहोत. लेट्स सी इट. तर पाहूया त्याचं अनबॉक्सिंग. याच्यामध्ये असा हा कॅमेरा दिलेला. तर हे जे आहे वरचं जे आहे ते केसिंग आहे डॅमेज न होण्यासाठी. आपण ओपन करून बघणार जस्ट. तुम्ही कॅमेरा पाहू शकता. हा खूपच लहान आहे. हा ॲक्शन कॅमेरा आहे. आपण ट्रॅव्हल ब्लॉगसाठी यूज करू शकतो किंवा आपण ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीसाठी हा वापरू शकतो. इझी टू कॅरी आहे. गिम्बल यूज करून आपण वापरू शकतो. हे कुठेही कॅरी करू शकतो. खूप टिनी आहे. टिनी मॉडेल आहे. 4K अल्ट्रा HD रिझोल्युशन आहे. बाकीच्या ॲक्सेसरीज आपण पाहणार आहोत. वेट. याच्यासोबत एक रिमोट पण येतो. जे रेड जे बटन आहे जस्ट वी कॅन यूज इट एज जस्ट लाईक रिस्ट वॉच. याच्यामध्ये हे जे रेड बटन आहे त्यांनी आपण फोटो क्लिक करू शकतो आणि यांनी व्हिडिओ शूट करू शकतो. व्हाईट बटननी ते आपण असं रिस्ट वॉच म्हणून वापरू शकतो. जस्ट आता आपण अदर ॲक्सेसरीज पाहणार आहोत. तर याच्यासोबत हा एक तर याच्यासोबतच्या आपण ॲक्सेसरीज पाहणार आहोत. यामध्ये हे माउंट आहेत. आपण हेल्मेट माउंट पण करू शकतो. हेल्मेटवर कॅमेरा हे डिफरंट माउंट दिलेले आहेत. जस्ट एक माउंट आहे. हे फिक्चर आहेत. क्लिप्स आहेत वेगवेगळ्या. हे माउंट हेल्मेटवर आपण माउंट करू शकतो. हे बेल्ट दिलेले आहेत. यामध्ये एक केसिंग दिलेलं आहे. हा चार्जर, कनेक्टिंग वायर चार्जरच्या. याद्वारे आपण चार्ज करू शकतो कॅमेरा. बॅटरीज, ही एक बॅटरी आहे आणि दुसरी आहे ती कॅमेऱ्यामध्ये आहे. आपण पाहणार आहोत ती वाईट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याचं अनबॉक्सिंग पाहिलेलं आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याचा रिव्ह्यू करणार आहोत. सो स्टे ट्यून फॉर आवर नेक्स्ट व्हिडिओ. थँक्स फॉर वॉचिंग.